नमस्कार मंडळी, जय खानदेश. आपण आज काढणार आहेत 4 ते 4 टिपकासनी रांगोळी. आई देखा 2 टिपकास में आपले रेश वडीन, वरती पण टिपकाले रेश भिडाईन, मधमा रेषा वडी लेवानेत आणि बॉटलवरी मी रांगोळी काढ राहनू. फेमिकॉलनी बॉटल लीन तेमा रांगोळी भरीन. मी सुंदर अशी रांगोळी काढी देखाडायनू. इझिली तुम्हीही ट्राय करा. खूपच सोप्यात सोपी रांगोळी आहे. जेले येसने होणार त्यांना गुंता खास व्हिडिओ आहे, नक्की ट्राय करा. हे देखा खूपच सोपी रांगोळी. आता मी हाफमा चॉकलेटी कलर भरिले आहे. अशा पद्धतीतून खूपच सोपी आणि सुंदर बॉटलने आपण रांगोळी काढू शकतास. तुम्हीही ट्राय करा नक्की. आपण हाफ कलरमा 2 कलर काढणार आहेत. हे देखा पिवळा भरी लेणार आहे मी. अशा पद्धतीतून हाफ कलर पिवळा अजून वरती आपले टाकी लेवाने. सेम त्या पद्धतीतून चारी बाजूने आपले असाच कलर टाकी लेवाना आहे. इझिली झटपट होणारी रांगोळी आहे. चारी बाजूले आपण सेम टाकी लेवाने असाच कलर. हाफ कलर भरिले आणि आपले अशा पद्धतीतून हे देखा मधमा एक रेष टाकेन, पुढे डॉट पाडिले आणि आपले सगळीकडे सेम बाजूतून बोटेसवरी दाबिले आणि पंच करले आणि सेम त्या पद्धतीतून आठही करले आणि आपले देखा अशा पद्धतीतून क्रॉसमा आपले रेषा वडिले आणि म्हणजे आठही आपण फूल तयार करणार आहेत. पूर्ण व्हिडिओ देखत जा म्हणजे कळेल. देखा अशा पद्धतीतून मधमाही आपण फूल काढी लेणार आहे. मधमा गोल चक्रीसारखं करी लेवानी. यांना माही आपले हाफ कलर ऑरेंज टाकी लेवाना आहे. अशा पद्धतीतून नंतर फिक्कट गुलाबी नाही तर तुम्हाला मनपसंद कलर तुम्ही टाकू शकता. साफ कलरमध्ये का अशा पद्धतीतून आपले हाफ कलर टाकत जावं नाही. थोड्या रेषासारखं आपले वडील आणि वरती
मधमाही आपले कलर टाकीन गोल करीन विरुद्ध कलर टाकी लेवानी आता का 3 ठिपका ठेवल्यावानी चुटकीवरी आणि बॉटलवरी आपले फुलेसना मधमा गोल गोल करी लेवानी अशा पद्धतीतून चक्रीसारखं सगळीकडे सेम आपण करी लेणार आहेत अशा पद्धतीतून 2 डॉट टाकले आणि सगळीकडे सेम एक टिपका मधमाही टाकले आणि आपल्या अशा पद्धतीतून आणि पाकळीचा मधमा बी 3 ठिपका टाकले आणि आपले इझिली फेमिकॉलनी बॉटल तुम्ही यूज करा इझिली आपण काढू शकतोस रांगोळी नक्की ट्राय करा आणि मला व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटणार व्हिडिओ आणि शिकाडानी पद्धत जेणे मला शेवटपर्यंत व्हिडिओ देखावे त्याला थँक्यू आणि धन्यवाद.